इथले उपमुख्यमंत्री जन त्यांनी पण देखील आरोप प्रत्यारोप केलेले आहेत आणि गोष्टी त्यांनी सांगल्या की आणि त्यांनी डिबेट पण करावं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री माझ्यासोबत अशी कागदपत्र त्यांनी दाखवण्यात आली. आज जी आदित्य ठाकरे यांनी जी काही पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि त्यामध्ये ते त्यांनी जे काही तारखा आकडे जी जाहीर केलेले आहेत त्याच्यावरनं खात्रीच झालेली आहे की हे जे काही सर्व प्रकल्प आहेत हे 3-3.5 महिन्यापूर्वीच या महाराष्ट्रातून बाहेर गेलेले आहेत आणि त्याला कारणीभूत तेच आहेत. मुळात आदित्य ठाकरे आज जे मुख्यमंत्र्यांविषयी जे बोललेले आहेत की मुख्यमंत्रीनी उत्तरं द्यायला पाहिजेत, उपमुख्यमंत्री पुढे उत्तरं देण्याकरता आलेले आहेत, त्यांनी भले वाचून उत्तरं द्यावी, माझ्याशी 1-to-1 चर्चा करावी. आदित्य ठाकरे यांना मला एकच सांगायचं आहे की तुम्ही कोण, तुमचं वय किती, पक्षामध्ये किती काम केलं, तुमचं जेवढं वय आहे ना त्याच्यापेक्षा जास्त वर्ष या शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी काम केलं आहे, आपली योग्यता प्रथम तपासावी. आणि तुम्हीच बोलताय ना, माझे मुख्यमंत्र्यांना पण बोलायला सांगा ना, ते का नाही बोलत? तुम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना उत्तरं देताय? तुमचं वय तरी तपासलं आहे का? आपलं काम कधी पाहिलं आहे का? आपण काय केलं आहे? त्यामुळे आपण आपली योग्यता तपासावी. आत्तापर्यंत मुख्यमंत्री अद्यापही आपल्या विरुद्ध काही बोललेले नाही आहेत. बाळासाहेबांच्या संस्कृतीमध्ये ते वाढलेले आहेत आणि बाळासाहेबांच्या संस्कृतीप्रमाणे वागतायत. आपला त्या घरात जन्म झाला आहे, फक्त आपण वारसा घेतलेला आहे, ती संस्कृती अंगीकारली नाही आहे. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचं बोलताय आणि खोके खोके काय बोलताय हो? लागले कॅगची चौकशी. 12,000 करोड रुपयाचे जे मुंबई महापालिकेचे आपण केलं आहे ना, घटनाबाह्य आणि नियमबाह्य, कळेल जनतेला आता आपण खोके कुठे लपवून ठेवलेत ते. तुमचे येतील आता खोके बाहेर आणि ते खोक्यांचा विषय बाहेर येणार आहे. म्हणून या महाराष्ट्रामध्ये तुम्ही विषय डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करताय. ह्या काही जे काही गेलेत ना प्रोजेक्ट, हे आपल्या कमजोरीमुळे गेलेले आहेत, आपल्या कमतरतेमुळे गेलेले आहेत. कारण आपण बंद रूमच्या बाहेर कधी आलाच नाही येतो. त्यामुळे आपलं जे सरकार होतं ना, त्या सरकारच्या कमजोरीमुळे हे सगळे प्रोजेक्ट बाहेर गेलेले आहेत. तुम्ही चिंता करू नका, या महाराष्ट्राला सुजलाम आणि सुफलाम बनवण्याचं जे काम आहे ना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री करणार आहेत. त्यामुळे आदित्य साहेब, तुम्हाला आता साहेब म्हणायला नको, परंतु आम्ही बाळासाहेबांच्या संस्कृतीत वाढलो आहे म्हणून आम्ही तुम्हाला बोलतो आहे. पण आपली योग्यता तपासा आणि नंतरच मुख्यमंत्र्यांवरती आरोप करा आणि मुख्यमंत्र्यांच्या विषयी अशा पद्धतीने बोला. आपली योग्यता तपासा. आपल्या हा जो बालिशपणा आहे ना, तो अख्ख्या महाराष्ट्राला माहीत पडलेला आहे आपण किती बालिश आहात ते.